हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू अवर चॅनल स्पार्कलिंग स्टार्स. आज आपण हिवाळ्यासाठी आणि पावसाळ्यासाठी असा एक चहाचा मसाला बघणार आहोत आणि तो मसाला वापरून चहा कसा बनवायचा हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. हिवाळ्यात आणि पावसाळ्यात सर्दी खोकल्याचा त्रास होतो बऱ्याच जणांना. त्याच्यासाठी पण हा चहा खूप उपयुक्त आहे. चहाचा मसाला बनवण्यासाठी मी 10 ते 12 तुळशीची पानं घेतलेली आहेत. ती स्वच्छ धुवून घेतलीत आणि एका पॅनमध्ये थोडीशी ती गरम करून घेतली आहे, म्हणजे त्यातलं मॉइश्चर निघून जाईल. आणि त्याचबरोबर मी गवती चहाच्या 4 ते 5 काड्या घेतलेल्या आहेत आणि त्या बारीक कट करून घेतल्यात आणि त्या पण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्याही मी याच्यामध्ये घालते आणि त्या पण अगदी ड्राय होईपर्यंत मी भाजून घेणार आहे. त्याचबरोबर मी काळ्या मिरीचे दाणे घेतलेले आहेत 10 ते 12, 20 ते 25 विलायची घेतलेल्या आहेत. लवंग घेतल्यात 10 ते 12, 1 इंचाचे दालचिनीचे 2 ते 3 तुकडे घेतलेले आहेत आणि 1 टेबलस्पून बडीशेप घेतलेली आहे. हे सगळं आपल्याला 1 ते 2 मिनिटं लो फ्लेमवरती भाजून घ्यायचंय. आता याच्यामध्ये मी अर्ध जायफळ घेतलीये, त्याचे 2 ते 3 तुकडे करून घेतलेत मी आणि ते पण याच्याबरोबर 1 मिनिटभर भाजून घेतले. हे आपल्याला मसाले जास्त खमंग भाजायचे नाहीत, फक्त त्याचं मॉइश्चर निघून गेलं पाहिजे आणि ते थोडेसे गरम झाले पाहिजे एवढेच भाजायचे. आणि आता मी सुंठ पावडर घालते 1 टेबलस्पून आणि गॅस बंद करून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि हे थंड करून आपल्याला मिक्सरमधून बारीक पावडर करून घ्यायची याची. मी छान बारीक पावडर करून घेतली या मसाल्याची. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गाळणीने गाळू शकता, पण आपण चहा नंतर गाळून घेतो त्याच्यामुळे मी हा मसाला चाळून घेत नाहीये. असाच बरणीत भरून, काचेच्या बरणीत भरून तुम्ही महिनाभर आरामात टिकवू शकता हा मसाला. आता चहा बनवण्यासाठी मी एक पातेल्यामध्ये 1 कप पाणी घेतलंय. पाणी थोडंसं गरम झालं की मी त्याच्यात 1 चमचा चहा पावडर घालतेय. जो कुठला चहाची पावडर तुम्ही घरी वापरत असाल ती तुम्ही इथे घेऊ शकता. 1 टीस्पून चहाची पावडर घातली आहे मी त्याच्यामध्ये आणि 2 टीस्पून साखर घालतीये. हे चहाचं मिश्रण छान उकळून घ्यायचंय. 2 ते 3 मिनिटं छान उकळल्यानंतर आपण याच्यात 1 कप दूध घालणार आहोत. दूध घातल्यानंतर पण हे मिश्रण छान उकळून घ्यायचे. तुम्हाला हवा तो छान असा रंग चहाचा आला की मग याच्यामध्ये आपण तयार केलेला मसाला घालणार आहोत. 2 कपासाठी मी इथं अर्धा टीस्पून मसाला वापरतेय. मला जास्त मसालेदार चहा हवा असेल तर तुम्ही मसाला थोडासा वाढवू शकता. मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा या चहाला छान उकळी आणायची आहे. चहा छान उकळलाय आणि चहाचा रंग पण खूप छान येतोय आणि सुगंधही खूप छान दरवळतोय या मसाल्याचा. आता हा आपण गरमागरम सर्व करूया. या चहासोबत खाण्यासाठी मी बाकरवडी ठेवली आहे. बाकरवडीची रेसिपी पण आपल्या चॅनलवरती आहे. तिची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि टी टाइम स्नॅक्ससाठी आपल्याकडे तिखट मिठाची पुरी, तिखट शंकरपाळ्या अशा काही रेसिपीज आहेत, त्यांची पण मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्हाला जर आमचे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज व्हिडिओजना लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा. कॅफरेल डिलाईटला आणि स्पार्कलिंग स्टार्सला इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बी सेफ, कीप स्पार्कलिंग.